मुंबईमध्ये काँग्रेसचा प्रचार वादामध्ये सापडण्याची शक्यता आहे। प्रभाग क्रमांक 167 आणि 184 या दोन प्रभागांमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराकडून प्रचार सुरू करण्यात आलाय। या दोन्ही प्रभागांवर महिलांचं आरक्षण जाहीर झाल्यानं या ठिकाणी महिला उमेदवार देण्यात आलेत। प्रभाग क्रमांक 184 मधून पक्षाचे माजी नगरसेवक बब्बू खान यांची पत्नी साजिदा बब्बू खान यांना संधी देण्यात आलेली आहे, तर 167 मधून अरशद आझमी यांची मुलगी समन अरशद आझमी यांना संधी देण्यात आली आहे। मात्र या दोन्ही मतदारसंघामध्ये प्रचार साहित्यांवर उमेदवारांऐवजी त्यांच्या पतीचं आणि वडिलांचे फोटो लावण्यात आलेले आहेत। नाव उमेदवाराचं, मात्र प्रचार साहित्यावर फोटो पतीचा। इतकंच नाही तर प्रचारातही उमेदवार कुठेच दिसून येत नाहीत। उमेदवारांच्या पती आणि वडिलांकडूनच प्रचार केला जातो।